नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जय हरी गावंडे तुम्हा सर्वांचं माझ्या इजी सायन्स या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे वर्ग 10 विज्ञान तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रकरण 2. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रकरण 2 मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण यामधील महत्त्वाचा भाग तो म्हणजे मेंडेलिव्हची आवर्त सारणी हा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माझे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या इजी सायन्स या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि लाईक देत चला आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण पाहूया मेंडेलिव्हची आवर्त सारणी, मेंडेलिव्हज पिरियॉडिक टेबल. दिमित्री मेंडेलिव्ह या रशियन वैज्ञानिकाने इसवी सन 1869 ते 1872 या काळात मूलद्रव्यांची आवर्त सारणी विकसित केली. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण पाहिले मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाचे प्रयत्न बऱ्याच शास्त्रज्ञांनी केले. सुरुवातीच्या काळात धातू, अधातू व धातू सदृश अशी मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाची मांडणी केली गेली होती. त्यानंतर डोबेरायनर यांनी त्रिके तयार केले, तर न्यूलँडच्या यांनी त्यांचा अष्टकांचा नियम मांडला आणि त्या काळातील मूलद्रव्याचे वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. इसवी सन 1869 ते 1872 या काळात दिमित्री मेंडेलिव्ह या रशियन वैज्ञानिकाने सुद्धा मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाचा असाच प्रयत्न केला आणि आवर्त सारणी विकसित केली. मेंडेलिव्हची आवर्त सारणी म्हणजे मूलद्रव्यांच्या वर्गीकरणातील सर्वात महत्त्वाची पायरी आहे. मूलद्रव्याच्या वर्गीकरणाचा सर्वात अगोदर आणि महत्त्वाचा प्रयत्न जो केला असेल तर तो मेंडेलिव्ह यांनी केलेला आहे. अणुवस्तुमान हा मूलद्रव्यांचा मूलभूत गुणधर्म प्रमाण मानून मेंडेलिव्हने त्याकाळी ज्ञात असलेली 63 मूलद्रव्ये त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली. डोबेरायनरप्रमाणेच मेंडेलिव्हने सुद्धा त्या काळामध्ये अस्तित्वात असलेली जवळपास 63 मूलद्रव्ये त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली. म्हणजे अणुवस्तुमान हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म या ठिकाणी प्रमाण मांडला किंवा प्रमाण मानून मेंडेलिव्हने त्याकाळी अस्तित्वात असलेली 63 मूलद्रव्ये अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली. या मूलद्रव्यांच्या भौतिक व रासायनिक गुणधर्मानुसार मेंडेलिव्हने मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची रचना केली. म्हणजे या ठिकाणी मेंडेलिव्हने मूलद्रव्यांची मांडणी करत असताना मूलद्रव्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म हे प्रमाण मानले आणि संबंधित मूलद्रव्याची मांडणी करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, मेंडेलिव्हने त्यांच्या आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्याची मांडणी नेमकी कशा प्रकारे केली किंवा त्याची रचना कशा प्रकारची आहे. मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची रचना करताना मेंडेलिव्हने मूलद्रव्यांच्या हायड्रोजन व ऑक्सिजन बरोबर झालेल्या हायड्राईड व ऑक्साईड संयुगांची रेणुसूत्रे हे रासायनिक गुणधर्म आणि मूलद्रव्यांचे तसेच त्यांच्या हायड्राईड व ऑक्साईड या संयुगाचे द्रवणांक, उत्कलनांक व घनता हे भौतिक गुणधर्म विचारात घेतले. या ठिकाणी मित्रांनो, मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीची रचना करत असताना मेंडेलिव्हने जेवढी मूलद्रव्ये होती त्या मूलद्रव्यांच्या हायड्रोजन आणि ऑक्सिजन या 2 मूलद्रव्यांबरोबर किंवा 2 वायू मूलद्रव्याबरोबर होणाऱ्या अभिक्रिया अभ्यासल्या व त्यानुसार त्यांचे हायड्राईड व ऑक्साईड या संयुगांची रेणुसूत्रे हे रासायनिक गुणधर्म आणि मूलद्रव्यांचे तसेच त्यांच्या हायड्राईड व ऑक्साईड या संयुगांचे द्रवणांक असतील, उत्कलनांक तसेच त्यांच्या घनता हे भौतिक गुणधर्म विचारात घेतले. मेंडेलिव्हला असे दिसून आले की ठराविक अवधीनंतर भौतिक व रासायनिक गुणधर्मामध्ये सारखेपणा असलेल्या मूलद्रव्यांची पुनरावृत्ती होते. त्या काळी अस्तित्वात असलेली 63 मूलद्रव्यांची मांडणी करत असताना मेंडेलिव्हने त्यांच्या हायड्रोजन आणि ऑक्सिजन बरोबर होणाऱ्या अभिक्रिया लक्षात घेऊन त्यांची जे हायड्राईड व ऑक्साईड ही जी संयुगांची रेणुसूत्रे होती त्यांचे रासायनिक गुणधर्म आणि मूलद्रव्यांचे तसेच त्यांच्या हायड्राईड व ऑक्साईड या संयुगांचे द्रवणांक तसेच उत्कलनांक आणि त्यांच्या घनता हे भौतिक गुणधर्म विचारात घेतले. त्यांना असे आढळून आले की विशिष्ट कालावधीनंतर किंवा ठराविक अवधीनंतर संबंधित मूलद्रव्यांच्या भौतिक व रासायनिक गुणधर्मामध्ये सारखेपणा असलेल्या मूलद्रव्यांची पुनरावृत्ती होते. म्हणजे 63 जी मूलद्रव्ये त्यावेळेस अस्तित्वात होती तर त्यांच्या चढत्या अणुवस्तुमानाने मांडणी करत असताना त्यांना असे लक्षात आले की ठराविक कालावधीनंतर किंवा विशिष्ट कालावधीनंतर संबंधित मूलद्रव्यांचे जे गुणधर्म आहेत, रासायनिक किंवा भौतिक गुणधर्म यानुसार त्यांच्यामध्ये पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा ते गुणधर्म दिसून येतात असे त्यांच्या लक्षात आले आणि या आधारेच मेंडेलिव्ह यांनी पुढील आवर्ती नियमाचे प्रतिपादन केले. त्यांचा आवर्ती नियम असा:
मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असतात. म्हणजे संबंधित मूलद्रव्याचे जे भौतिक किंवा रासायनिक गुणधर्म आहेत हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे मूलद्रव्यांची मांडणी चढत्या अणुवस्तुमानाप्रमाणे केली होती त्यानुसार त्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म हे ठरलेले असतात असे त्यांच्या नियमामध्ये सांगितलेले आहे. म्हणजेच मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण खाली मेंडेलिव्हचा आवर्त सारणी या ठिकाणी दिलेली त्याबद्दल आता चर्चा करणार आहोत. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीतील उभ्या स्तंभांना गण म्हणतात तर आडव्या ओळींना आवर्त असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, गण म्हणजे काय आणि आवर्त म्हणजे काय? मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये जे उभे स्तंभ आहेत, म्हणजे उभे स्तंभ आपल्याला जे या ठिकाणी दिसतात त्यांना गण म्हणतात तर आडव्या ओळींना आवर्त म्हणतात. या ठिकाणी आपल्याला या आवर्त सारणीमध्ये काही गण दिसतात, म्हणजे उभे स्तंभ दिसतात. या ठिकाणी उभे स्तंभ कोणते आपण या ठिकाणी आकृतीमध्ये आपल्याला दिसतात. या ठिकाणी ह्या ज्या श्रेणी आहेत या ठिकाणी काही आडव्या ओळी आहेत आणि काही उभे स्तंभ आहेत. आकृतीमध्ये हे जे उभे स्तंभ आपल्याला दिसतात, जसे की हा स्तंभ असेल, हा स्तंभ असेल किंवा गण क्रमांक 1 पासून गण क्रमांक 8 पर्यंत हे जे उभे आपल्याला दिसतात किंवा उभे स्तंभ दिसतात या सर्वांना गण असे म्हणतात. थोडक्यात या आवर्त सारणीतील हे जे उभे स्तंभ आहेत एकूण यांना गण म्हणायचं तर आडव्या ओळींना आवर्त म्हणतात. आकृतीमधील किंवा या तक्त्यामधील आवर्त सारणीमधील या ठिकाणी ह्या ज्या ओळी दिसतात, आडव्या ओळी दिसतात, त्यांना आपण आवर्तने संबोधू शकतो किंवा त्यांना आवर्तने असे म्हणतात. या ठिकाणी आकृतीमध्ये आपल्याला ह्या ज्या आडव्या ओळी दिसतात त्यांना या ठिकाणी आवर्तन संबोधले की त्यांना आवर्तने असे म्हणतात. म्हणजेच एकूण जर आपण पाहिलं तर मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये आपल्याला 1 पासून 8 पर्यंत जे उभे स्तंभ दिसतात त्यांना गण म्हणतात. तर या ठिकाणी काही आडव्या ओळी आहेत आकृतीमध्ये, या एकूण आडव्या ओळींना एकत्रितपणे आवर्तने असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आवर्त सारणी पाहिली तर यामध्ये आपल्याला काही मूलद्रव्य त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलेली दिसतात. जसे की गण क्रमांक 1 मध्ये आपल्याला R2O, समोर जर आपण पाहत गेलो तर RO, R2O3 अशा प्रकारचे काही संयुगे दिसतात. तर आपण जर खाली आडव्या ओळी पाहिल्या तर याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाच्या आडव्या ओळीमध्ये आपल्याला हायड्रोजन हे मूलद्रव्य दिसते. त्यानंतर त्या खालच्या आवर्तनामध्ये लिथियम, सोडियम, पोटॅशियम अशी मूलद्रव्ये आपल्याला दिसतात. यांची मांडणी मेंडेलिव्हने त्यांच्या चढत्या अणुवस्तुमानाप्रमाणे केलेली आहे आणि संबंधित गणामधील मूलद्रव्यामध्ये रासायनिक आणि भौतिक गुणधर्माची पुनरावृत्ती होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत असते. विद्यार्थी मित्रांनो, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत वरच्या भागात संयुगांची सर्वसाधारण रेणुसूत्रे R2O, R2O3 या पद्धतीने दर्शविली आहेत. या ठिकाणी R म्हणजे संबंधित मूलद्रव्य होय, तर प्रचलित पद्धतीत हे रेणुसूत्र R2O आणि R2O3 अशी सुद्धा लिहितात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, मेंडेलिव्हने आपल्या आवर्त सारणीमध्ये त्या काळामध्ये अस्तित्वात असलेल्या 63 मूलद्रव्याची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडणी करण्याचे प्रयत्न केला आहे. म्हणूनच या ठिकाणी मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीबद्दल ही माहिती या ठिकाणी आपण पाहिली आहे. यानंतरच्या भागामध्ये आपण मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण काय आहेत आणि मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमधील त्रुटी कोणत्या प्रकारच्या आहेत हे अभ्यासणार आहोत. धन्यवाद.